आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक निंदनीय घटना घडली। त्यामध्ये आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचं न्यायालयीन कामकाज चालू असताना एक माथेफिरू वकिलाने एक निंदनीय असा प्रकार त्या ठिकाणी केला आणि स्वतःच्या पायातील बूट त्यांच्यावर मारण्याचा प्रयत्न केला। तर अशा पद्धतीने एक लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ असलेला आपल्या ह्या न्यायव्यवस्थेवर जो काही प्रकार घडला तो खरोखरच निंदनीय आहे, निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली वकील मंडळी इथे आज जमलेलो आहोत। तर आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्या संदर्भात काल जी अतिशय निंदनीय घटना घडली त्याचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व वकील इथे उपस्थित आहोत। खरं तर ज्या भूषण गवई साहेबांनी ज्यांनी डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, शाहू, महात्मा फुले यांचे विचार आणि न्यायालयाचे सांगड घालून खऱ्या अर्थाने न्यायदानाचं काम या भारत देशात केलं आणि खास करून या 6 जिल्ह्यातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 6 जिल्ह्याकरता ज्यांनी अतिशय महत्त्वाचं काम खंडपीठ स्थापन करून केलं, अशा एका आदरणीय व्यक्तीचा अपमान करणं किंवा त्यांच्या संदर्भात अशी निंदनीय घटना करणं याचा निषेध करणं क्रमप्राप्त ठरतं। आजच्या घडीला सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, परंतु आदरणीय गवई साहेबांनी जो आमच्यासमोर एक आदर्श घालून दिलेला आहे की कितीही परिस्थिती वाईट असली तरी आपण त्यावरती वाईट रिॲक्शन न देता अतिशय सामान्यपणे ते हाताळून त्याचं आपलं जे कामकाज आहे ते नियमितपणे करावं। काल देखील आदरणीय भूषण गवई साहेबांच्या बाबतीत घटना घडल्यानंतर आदरणीय गवई साहेबांनी आपलं काम लगेच तात्काळ पुढे चालू ठेवलं, कुठल्याही परिस्थितीत त्या कामात खंड पडू दिला नाही आणि त्यांच्याच एकंदरीत कार्यप्रणालीनुसार आम्ही देखील सर्व वकील जरी आमच्या सर्वांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, खूप तीव्र आहेत, तरी देखील आम्ही अतिशय संयमीपणाने या गोष्टीचा निषेध करतो। परंतु पक्षकारांना व न्यायालयीन कामकाज कुठल्याही प्रकारे अडथळा येऊ नये म्हणून केवळ निषेध व्यक्त करून, तीव्र निषेध व्यक्त करून आम्ही आमचं काम देखील पुढे करणार आहोत। यावेळी मी एवढंच सांगू इच्छितो की या 6 जिल्ह्यातील वकिलांनी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील सर्व वकिलांनी आपल्या सर्व भावना या आदरणीय गवई साहेबांसोबत आहेत, त्याची आम्ही त्यांना कल्पना देखील दिलेली आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही लगेच आमचं काम देखील परत चालू करणार आहोत। परंतु घटनेचा मात्र अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो, जेणेकरून भविष्यात असल्या प्रकारच्या घटना होणार नाहीत याची खात्री घेता येईल।